नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ऑटोकॅड मधील ड्रॉ टूलबार किंवा ड्रॉ मेनू बारवरती कोणकोणत्या कमांड असतात आणि त्यावरती आपण कोणकोणत्या कमांडच्या सहाय्याने त्यावरील ड्रॉइंग आपण ड्रॉ करू शकतो। प्रथम आपण ड्रॉ मेनू बारवरती जाऊ। ड्रॉ मेनू बारवरती गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या कमांड्स दिसतील। त्या कमांडमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले दिसतील। आपण प्रथम लाईन कमांड बघू। लाईन कमांडचा कीबोर्ड शॉर्टकीज आहे एल एंटर केल्यास लाईन कमांड आपण घेऊ शकतो। इथं जर बघितलं तर रिबनवरती जे ड्रॉ टूल पॅलेट्स दिलेलं आहे त्याच्यावरती लाईन कमांड तुम्हाला दिसेल किंवा कमांड लाईनवरती एल एंटर करून सुद्धा ही कमांड तुम्ही घेऊ शकता। ड्रॉइंग ड्रॉ करत असताना आपण आवश्यक असणाऱ्या लाईन्स रेफरन्स लाईन सुद्धा दिलेले आहेत। रे कन्स्ट्रक्शन लाईन, त्यानंतर मल्टी लाईन ही कमांड दिलेली आहे। एकाच वेळी अनेक लाईन्स ड्रॉ करण्यासाठी मल्टी लाईन ही कमांड आपण यूज करू शकतो। मल्टी लाईन कमांडचा कीबोर्ड शॉर्टकीज आहे ML। त्यानंतर आपल्याला कमांड दिलेली आहे पॉलीलाईन। ज्यावेळेला आपल्याला 3D ड्रॉइंग ड्रॉ करायचे असेल त्यावेळेला पॉलीलाईन या कमांडचा उपयोग केला जातो किंवा लाईन कमांडने लाईन ड्रॉ करून ती लाईन जॉईन या कमांडने जॉईन करून त्याचं पॉलीलाईनमध्ये रूपांतर केलं जातं। 2D ड्राफ्टिंगमध्ये पुढील जर कमांड आपण बघितली तर ती आहे पॉलीगॉन। पॉलीगॉन म्हणजेच बहुभुज आकृती। जर आपल्याला पंचकोन, षटकोन, सप्तकोन, अष्टकोन आपल्याला ड्रॉ करायचे असतील, कोणतेही तुम्ही ड्रॉइंग ड्रॉ करत असताना इंजिनिअरिंग ड्रॉइंग ड्रॉ करत असताना तुम्हाला बेसिक इंजिनिअरिंग कन्स्ट्रक्शन, जिओमेट्रिकल कन्स्ट्रक्शन्स बेसिक हे तुम्हाला माहीत असणं अत्यावश्यक आहे। कोणतेही सॉफ्टवेअर शिकत असताना बेसिक इंजिनिअरिंग ड्रॉइंग, मशीन ड्रॉइंग किंवा तुम्हाला तुमच्या फील्डशी रिलेटेड जे ड्रॉइंग आहे त्यातील बेसिक कन्सेप्ट्स माहीत असणे अत्यावश्यक आहे। ते जर माहीत नसतील तर तुम्हाला ड्रॉइंग ड्रॉ करणाऱ्या कमांड्स माहीत असतील पण तुम्हाला ड्रॉइंग ड्रॉ करता येणार नाही, हे लक्षात घ्या। यूट्यूबवरून तुम्ही कितीही व्हिडिओ बघितले तर तुम्हाला कमांड्स कळतील, पण त्या जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिकल्स त्याच्यावरती करत नाही किंवा ट्युटोरियल्स जोपर्यंत तुम्ही सोडवणार नाही, स्वतः ड्रॉइंग जोपर्यंत बनवत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचं प्रॅक्टिस होणार नाही आहे, हे लक्षात घ्या। बहुभुज आकृती ड्रॉ करण्यासाठी पॉलीगॉन या कमांडचा उपयोग केला जातो। या कमांडचा कीबोर्ड शॉर्टकीज जर बघितला तर POL हा आहे, हे लक्षात घ्या। त्यानंतर पुढची कमांड दिलेली आहे रेक्टँगल कमांड। याचा कीबोर्ड शॉर्टकीज आहे REC। या कमांडच्या सहाय्याने आयत आपण ड्रॉ करू शकतो। त्यानंतर R कमांडवरती गेल्यानंतर कॅस्केडिंग मेनू येतो। याच्यावरती जर तुम्ही बघितलं तर बरेचसे ऑप्शन्स R कमांड ड्रॉ करण्यासाठी दिलेले आहेत। यामध्ये 3 पॉईंट्स, स्टार्ट सेंटर एंड, स्टार्ट सेंटर एंगल, स्टार्ट सेंटर लेंथ, स्टार्ट एंड एंगल, स्टार्ट एंड डायरेक्शन, स्टार्ट एंड रेडियस, सेंटर स्टार्ट एंड, सेंटर स्टार्ट एंगल, सेंटर स्टार्ट लेंथ आणि कंटिन्यू। याप्रमाणे वेगवेगळे ऑप्शन्स, कोणताही ऑप्शन्स आपण निवडून आवश्यकतेनुसार आपण आर्क ड्रॉ करू शकतो। त्यानंतर जी कमांड दिली ती आहे सर्कल कमांड। सर्कलमधील जर ऑप्शन्स तुम्ही कॅस्केडिंग मेनूमध्ये बघितले तर सेंटर रेडियस, सेंटर डायमीटर, 2 पॉईंट्स, 3 पॉईंट्स, टँजंट रेडियस आणि टँजंट। जर 3 सर्कलना स्पर्श होणारं वर्तुळ ड्रॉ करायचं असेल तर आपल्याला टँजंट ही कमांड घ्यावी लागेल। रेडियस माहीत असेल, 2 वर्तुळांना स्पर्श होणारं वर्तुळ काढायचं असेल तर टँजंट हे यूज करावं लागेल। 3 पॉईंट्स माहीत असताना जर तुम्हाला वर्तुळ ड्रॉ करायचं असेल तर 3 पॉईंट्स, 2 पॉईंट्स माहीत असताना जर वर्तुळ ड्रॉ करायचं असेल तर 2 पॉईंट्स, वर्तुळाचा व्यास माहिती असेल आणि सेंटर पॉईंट माहीत असेल तर सेंटर डायमीटर, आणि वर्तुळाची त्रिज्या जर माहीत असेल आणि सेंटर पॉईंट माहीत असेल तर सेंटर रेडियस हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता। यानुसार तुम्ही वर्तुळ ड्रॉ करू शकता। त्यानंतर आपल्याला जी कमांड महत्त्वाची दिली आहे ती म्हणजे एलिप्स स्प्लाइन कमांड। जर तुम्हाला कर्व ड्रॉ करायचे असतील, कंटिन्युअस कर्व जर ड्रॉ करायचे असतील तर स्प्लाइन ही कमांड तुम्ही यूज करू शकता। यासाठी तुम्हाला वर्किंग एरियावरती पॉईंट्स सुरुवातीला घेणं अत्यावश्यक आहे। त्या पॉईंट्सवरून आपल्याला रेफरन्सेस घेऊन, पॉईंटचे रेफरन्स घेऊन तुम्ही स्प्लाइन कमांडच्या सहाय्याने कर्व ड्रॉ करू शकता।
ह्यामध्ये तुम्हाला जर भेटलं तर दोन ऑप्शन्स दिसतील, एक म्हणजे फिट पॉईंट्स आणि दुसरा ऑप्शन म्हणजे कंट्रोल व्हर्टायसेस. त्यानंतर आपल्याला कमांड दिली आहे ती म्हणजे इलिप्स. ह्यामध्ये इलिप्स कमांड जर बघितली तर हिचा कीबोर्ड शॉर्टकीज आहे EL. मी R कमांडचे कीबोर्ड शॉर्टकीज सांगायचं विसरून गेलो. याच्यामध्ये A हा R कमांडचा कीबोर्ड शॉर्टकीज आहे, C हा सर्कल कमांडचा कीबोर्ड शॉर्टकीज आहे. स्प्लाइन कमांडचा जर आपण बघितला तर SPL ही कमांड ह्या कमांडचा शॉर्टकट आहे. इलिप्स कमांडचा जर शॉर्टकट जर आपण बघितला तर EL एंटर. इलिप्स 2D ड्राफ्टिंगमध्ये जास्त यूज होत नसेल तरीसुद्धा आयसोमेट्रिक ड्रॉइंगसाठी मात्र इलिप्स आपल्याला कमांड बघावी लागते. यामध्ये इलिप्सवरती जाऊन ॲक्सिस एंड ही कमांड घेऊन आयसो सर्कल जर तुम्ही ऑप्शन सिलेक्ट केला तर तुम्ही आयसोमेट्रिक ड्रॉइंगमध्ये आयसो सर्कल ड्रॉ करू शकता. इलिप्समध्ये दोन महत्त्वाचे ॲक्सिस असतात, एक म्हणजे मेजर ॲक्सिस आणि दुसरा म्हणजे मायनर ॲक्सिस. इंजिनिअरिंग कर्व्समध्ये हा भाग येतो इलिप्स, त्यामुळे आपल्याला इलिप्स ही कमांड माहीत असणं अत्यावश्यक आहे. त्यानंतर जर आपण बघितले तर पॉईंट कमांड आहे. ह्याच्यामध्ये ऑप्शन्स दिलेले आहेत, सिंगल पॉईंट, मल्टी पॉईंट, डिव्हाइड, मेजर. बऱ्याच वेळेला आपल्याला डिव्हाइड ही कमांड वापरावी लागते. एखादी लाईन आपण ड्रॉ केलेली असेल आणि त्या लाईनचे जर आपल्याला समान अंतरावरती भाग करावायचे असेल तर आपल्याला डिव्हाइड ही कमांड आपण यूज करतो. त्यानंतर जी कमांड दिली आहे ती म्हणजे हॅच. हॅचिंगचा जर कीबोर्ड शॉर्टकीज आपण बघितला तर H किंवा BH हा आपण शॉर्टकट यूज करतो. आपल्याला हॅचिंग कमांड घेतल्यानंतर पॅटर्न सिलेक्ट करावा लागतो, त्याचा बॅकग्राऊंड कलर किंवा कलर हॅचिंग लाईनचा आपल्याला द्यावा लागतो. हॅचिंग कमांड घेतल्यानंतर आपल्याला ज्या इंटरनल एरियामध्ये हॅचिंग करावयाचं आहे त्याच्यावरती त्या एरियावरती आपल्याला क्लिक करावे लागेल. हॅचिंग पॅटर्न हा कोणता मेटल आपण यूज केलेला आहे त्यानुसार आपण हॅचिंग पॅटर्न सिलेक्ट करावा लागतो. त्यानंतर जर खाली आला तुम्ही तर टेक्स्ट ही कमांड दिलेली आहे ड्रॉ मेनू बारवरती. त्यामध्ये मल्टीलाईन टेक्स्ट आणि सिंगल लाईन टेक्स्ट ही कमांड आहे. बऱ्याच वेळा आपण मल्टीलाईन टेक्स्ट ही कमांड यूज करतो. ह्याचा कीबोर्ड शॉर्टकीज आहे MT. हा मल्टीलाईन टेक्स्ट कमांड जास्त प्रमाणामध्ये यूज करण्याचं कारण म्हणजे आपण टेक्स्ट चांगल्या पद्धतीनं ह्याच्यामधून एडिट करू शकतो. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर सिंगल लाईन टेक्स्ट फक्त टेक्स्ट आपल्याला लाईन सिंगल लाईनमध्ये जर ड्रॉ करायचे असेल तर आपण सिंगल लाईन टेक्स्ट यूज करू शकतो. हा संपूर्ण ओव्हरव्ह्यू जो आहे तो ड्रॉ टूलबारवरचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मॉडिफाय टूलबार आपण बघणार आहे. ओके, धन्यवाद. माझा हा जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करायला विसरू नका. थँक्यू.